आपण एक हा बीच आम्ही 5 दिवस इंटरनॅशनल करतोय, पण माझी इच्छा आहे हा बीच 365 दिवस इंटरनॅशनल झाला पाहिजे। एवढे सुंदर समुद्र किनारे आहेत कोकणात, पण आपण ते प्रत्यक्ष अमेरिका मोठी काय, कारण अमेरिकेतले लोक कमर्शियल आहेत। आपण निसर्ग पर्यावरण हे सांभाळताना आपल्या निसर्गाचं शाश्वत विकास करून त्यातनं आर्थिक समृद्धी कशी आणता येईल ते नाही केलं तर फक्त आपल्याला गरिबीचं आकर्षण राहील। गरीब राहता कामा नये। हे आमचे कार्यकर्ते आहेत, एका ट्रेनिंगला आले होते आणि त्यांनी काय केलं सांगा, म्हणजे ग्लोबल कोकण चळवळ काय करते कळेल।